जय जय श्री राधे श्री अनंतरा महाराज जी की जय। हरिवंश पाठम। मुकुंद नंदनंदनं प्रफुल्ल पद्मलोचनं सुवर्णचारुमंबरं नमामि श्यामसुन्दरं ब्रजेन्द्रनन्दनन्दनं तनूजदर्पहारिणं दुकूलपीतमम्बरं नमामि श्यामसुन्दरं रसाभतीकान्तशेखरं खगेन्द्रपृष्ठनिर्भरं गोकुलगोपरक्षकं नमामि श्यामसुन्दरं किशोरकृष्णकेशवं करीन्द्रशत्रुखण्डनं कदम्बदामभूषणं नमामि श्यामसुन्दरं मयूरपुच्छधारिणं विनोदचूडशोभनं कदम्बवृक्षहेळनं नमामि श्यामसुन्दरं नमामि श्यामसुन्दरं मोहनवंशीधारिणं विनोदवेशसज्जितं भूरपादशोभितं नमामि श्यामसुन्दरं नमामि श्यामसुन्दरं नमामि श्यामसुन्दरं नमामि श्यामसुन्दरं। नंदपुरे निर्माण और कंसर शून्यवाणी श्रवण एथु अनंतरे परिचनामि महाराजा सुखमुनि चरण रे कला दिव्य पूजा विश्वकर्मा की गृह निर्माण कला आहे निर्माण कला से कथा नंद जानिला किबा न जानिला सुखमुनि बोइले तू सुनन पवर आहे सुनन पवर विश्वकर्मा आइला रत्नमय पुरा आहे रत्नमय पुरा यशोदा कोଳରେ शोइछन्ति जनार्दन आए शोइछन्ति जनार्दन कररे सुवर्ण चूड़ा अत्यंत शोभन आहे अत्यंत शोभन सुशोभित रत्नमाला शरीर रे दिशे युवती चिरी पराए तेजनी प्रकाशे आहे तेजनी प्रकाशे रत्ननील पाट पिंधि अछि दशोमती हेमंत माया जे करिछन्ति श्रीपति आहे करिछन्ति श्रीपति नंदन परि पढ़िन गोपन गृहेला एक गोपी नव लक्ष गोपे गृह कला रतन मंडित ते सबु गृह मान अष्टरतन खंजित दिशे अनुपम जीवन ठाविज सुता प्रसव करिछि आहे प्रसव करिछि रतन मंडित श्वेत चामरे खंजिछि आहे चामरे खंजिछि मयूर कंठ चांदुआ चामर तो जान कहिरे हीरा नीलादि मरकत मंडन सुवर्णर पुष्पमान मंडिन अक्षय आहे मंडिन अक्षय शेषारे विजय प्रभु जगत गोसाई आहे जगत गोसाई अमर भुवन ठारू अटई सुंदर जहि विजय करिछन्ति चक्रधर आए चक्रधर एहि परि भुवन रे विजय वासुदेव आहे विजय वासुदेव यशोदा देवी जे करि अछन्ति प्रसव मोह होइथिले सिना विष्णु माया बळे
संग तेजी उठिले से श्रीकृष्ण जानिले आहे श्रीकृष्ण जानिले गुण हो परीक्षा राजा कृष्ण जन्म बेले आहे कृष्ण जन्म बेले कादिन उठिन भरी आनंद से काले आहे आनंद से काले यशोदा देवी नयन बुझी पड़िथिले आहे बुझी पड़िथिले पुत्र रोदन शुणी चंचल चाहिए आहे चंचल चाहिए तमु देखिला यशोदा अनंग सुंदर आहे अनंग सुंदर त्रैलोक्य मध्यरे नाही तार पटांतर आहे तार पटांतर यशोदा बोइले त दुही तानु हरि पुत्र बोली करी महानंद हुआई आहे आनंद हुआई हेमंत समय नंद गोपे जाई पिला यशोदा प्रसव बाटा बाटरे पाइला आहे बाटरे पाइला नंदर पुत्र होइछि गोपरे सुबिला आहे गोपरे सुबिला एते काले प्रभु बिना ताहाकु जानिला आहे ताहाकु जानिला गौर माने सुनिल आनंद होइले आहे आनंद होइले मृदंग कड़ा घेनिन ता द्वारे मिलिले आहे ता द्वारे मिलिले सतोषे गौर माने जानती भवन आहे जानती भवन पेड़ सोनरे पूरी नंदर भुवन आहे नंदर भुवन 16 सहस्र तरुणी गोपालुणी माने आहे गोपालुणी माने समस्त मिलिले जाई व्रत बरसाने आहे व्रत बरसाने गोइला यशोदा को बड़ भाग्यवती आहे बड़ भाग्यवती सुंदर पुत्र गोटिए प्रसव युवती आहे प्रसवे युवती गोइले नंद गो माता गोइले नंद गो माता रो कहिले केते बेले तुम्हे अबा पुत्र प्रसविल आहे पुत्र प्रसविल बहुला नंदिनी आउ सुर विगमणे आहे सुर विगमणे दुग्ध देवार सकाशे मिलिले से स्थाने आहे मिलिले से स्थाने पनीरी आनी घेनी सनी दे जगाती आहे सनी दे जगाती रत्नपातिया घेनी नाभि के कटाती आहे नाभि के कटाती गोपी माने अबा बोलंती वचन आहे बोलंती वचन केवल गोपी बोलती बेगे धाइयाण आहे बेगे धाइयाण यह बोली गोपी माने अंतुरी बाछती आहे अंतुरी बिछाती केउ गोपी अगुरु रे अंतुरी लगाती आहे अंतुरी लगाती केवल गोपी बोलती धन्य यशोमती आहे धन्य यशोमती केवल गोपालुणी बाहर सौवंती सुन परीक्षा राजा श्रीहरि चरित आहे श्रीहरि चरित जन्म भूमि पड़ी पद्मनेत्र आहे पड़ी नेत्र गोपी मानक वचन चाहिन मुरारी आहे चाहिन मुरारी भणती एहाकु ब्रह्मा अछि सृष्टि करी एते कौट पुत नंद बुढ़ा जाई बाटरे आसते तेही बारता पाई आहे बारता पाई पुत्र हुई अच्छी बोली सुनीला उतर आहे सुनीला उतर सुनीला मात्र के तार कष्ट हेला पार आहे कष्ट हेला पार कटी तटी जे मुंडोर नंद पिंधिथिला आहे नंद पिंधिथिला
एणे कृष्ण जन्म होते रत्न पाट हेला आहे रत्न पाट हेला हर किउरे शोभे नंदर शरीर आहे नंदर शरीर शुणी करी थमाइते अति तर तर आहे अति तर तर चक्र पाणी माया मान करुछि सृजन आहे करुछि सृजन तेणु करी सबु किर जन्म अछि भ्रम आहे जन्म अछि भ्रम नदी विचार ही सबु काले दुख मोर आहे काले दुख मोर एमते माया करिछन्ति चक्रधर आहे करिछन्ति चक्रधर एक मंदिर पूजे समस्ते धामन्ति नंदर मंदिर पूजे समस्ते धामन्ति केही जाइन नंदरे घरे कर पत्र बधाई दिया हो तुमे होइला सुपुत्र के गण गोपी नंदर बस उतारती केहू गोपी जाई करी नंदे ओगाड़ती आहे नंदे ओगाड़ती एही परी आनंदरे छंती गोपी माने आहे गोपी माने हेमंत समय नंद पतिला भुवने आहे पतिला भुवने गोपालुनी बोलिए नंद पुत्र जनाइले पुत्र कुहो देखी भूतोहर आहे देखी भूतोहर नंद होइला मो पूर्व शुणी पुत्र जन्म हेला क्षणी देखी बटी जाई आहे देखी बटी जाई नहीं लगी बबी पुत्र को देखिब एमते देखिए तार पुत्र कष्ट जीव आहे पुत्र कष्ट जीव नंदजी बोलाई किस बुझीबा ताहार आहे बुझीबा ताहार हुआ गोपी माने देखे पुत्र मोर आहे देखे पुत्र मोर 750 बसे पुत्र जन्म हेला आहे पुत्र जन्म हेला तेणु बेगे नंद जाई मंदिरे पतिला आहे मंदिरे पतिला देखई जन्मभूमि रे बालुता कुमार आहे बालुता कुमार जही जात देखिला जे परम ब्रह्ममूर्ति आहे परम ब्रह्ममूर्ति देखिबा मात्रके क्षय होइला दुर्गति आहे होइला दुर्गति नंद सिना बुधा बसा प्राप्त होइथिला आहे प्राप्त होइथिला श्री कृष्ण गदर तरी नवजुग हेला आहे नवजुग हेला वर्ष बिंश प्राप्त प्राय दिशई वदन आहे दिशई वदन हेमंत माया करिछन्ति नारायण आहे नारायण माया रे जे मोहित होए गण गण आए होए गण गण पुत्र को देखी नंद हर्ष पंचमान आए हर्ष पंचमान यशोदा को चाही नंद बोले पूर्ण पूर्णी आहे बोले पूर्णी पूर्णी साधु साधु यशोदा को तुही सुलक्षणी आहे सुलक्षणी जाई लई मोर पुत्र कष्ट पार गला आहे कष्ट पार गला एहाकु देखी मोहर पाप क्षय हेला आहे पाप क्षय हेला यशोदा बोइला स्वामी मंद कृत्य कल नगाइन तुम्भे किबा पुत्र को देखिल आहे पुत्र को देखिल मुड़ा कंड दोष याकू हेला कि न हेला एहार न विचार कृपा देखिल नंद बोइला मु शुणी अछई पुराणी आहे अछई पुराणी आहे अछई पुराणी पुत्र जन्म मध्य जाई देखी पदक्षणे आहे देखी पदक्षणे नरही लगी देखी नंदन आहे देखी नंदन
पुत्र मुख देखी करी देव स्वर्ण दान आहे देव स्वर्ण दान पुत्र मुख चाहिए जन्म गृहर आहे जन्म गृहर अपुत्रिक दुख जाए शपथ जन्मर आहे शपथ जन्मर नंद ही कथा कथा पत्नी की बोइला आहे पत्नी की बोइला श्री कृष्ण को देखी नंद आनंद होइला आहे आनंद होइला सुवर्ण नपति अरे नाभि छेद कला आहे नाभि छेद कला देवदारु काठरे से अंतुली बांधिला आहे अंतुली जालिला अकुल चंदन देवदारु गे कर्पूर आहे दारु गे कर्पूर एमानक सहयोग कले विश्वानर आहे कले विश्वानर शुणिलु कि परीक्षित नंद दुख भार आहे नंद दुख भार श्रीकृष्णर दर्शनी सबु हेला दूर आहे सबु हेला दूर हेतु अनंतरे परीक्षा नामे महाराजा आहे नामे महाराजा सुख मुनि चरण रे कले दिव्य पूजा आए कले दिव्य पूजा मुनि कहिब मते श्रीहरि चरित आहे श्रीहरि चरित श्रीहरि कथा शुणी होई विपवित्र आहे होई विपवित्र से हरि बंसर हरि बंसर बार केड़ी मान आहे केड़ी मान से कथा शुणिले पाप होइब दहन आए होइब दहन वसुदेव गला तेणे मथुरा पुरकु आए मथुरा पुरकु केमत होइना गला से बंदी गरकु आए से बंदी गरकु हंस ए कथा जानिला कि बा न जानिला यह मते फेरी कह आहे जति बड़ा आहे आहे जति बड़ा कहिले शिशु मुनि परीक्षा अग्रते आहे परीक्षा अग्रते जहाँ पचारिलु ताहा कहु अचितते आहे कहु अचितते जिते बेड़ी पशुदेव नंदर मंदिर आहे नंदर मंदिर कृष्ण छाड़ी दुर्गा तुम्ही आनिला मथारे आहे आनिला मथारे रात काली वसुदेव केनी आइला आहे केनी आइला सेई बंदी घरे जाई प्रवेश होइला आहे प्रवेश होइला देखिला अचेत होई सर्वे शोइछन्ति आहे सर्वे शोइछन्ति कौरती लोक आउ सचेत नाहन्ति आहे सचेत नाहन्ति भितरे वसुदेव जे पतिला बहन आहे पतिला बहन देवकी निकटे जाई बिले तक्षण आहे बिले तक्षण कपाट मान जत्न रे आबद्ध होइला सबु मुद जाक पुणी पूर्व परि हेला आहे पूर्व परि हेला ଯେଉଁଠାରେ ଦେବକୀ ଯେ କରିଛି ପ୍ରସବ आहे କରିଛି ପ୍ରସବ ସେଠାରେ ଦୁର୍ଗାଙ୍କୁ ନେଇ ଥୋଏ ବସୁଦେବ आहे ଥୋଏ ବସୁଦେବ अनादि सुधी जोगिनी विजय कले जाई आहे विजय कले जाई देवकी वसुदेव अग्रते कहई आहे अग्रते कहई आहे नाथ गिनी कल बालक नंदन आहे बालक नंदन कहीं नेल छाड़ी लहे केशव भुवन हे केशव भुवन से बोलिला बाटे मते विपद पड़िला आहे विपद पड़िला उग्रसेन मते बहु रूपे कटाइला आहे बहु रूपे कटाइला
मोहर विनय शुणी छाड़ी देला बाट जमुना रे मते पुणी पड़िला संकट आहे पड़िला संकट तमु पार हेली मुहि कृष्ण नाम धरी आहे कृष्ण नाम धरी जाइया प्रवेश हेली गोप नाम पुरी आहे गोप नाम पुरी सेही नगर बाहर एका थिला एक सेही नगर बाहरे थिला एक चोर हेला हेला एक चोर बाहर शुणिली सत्य जात कन्या स्वर आहे जात कन्या स्वर ताहार प्रसव स्थानी पुत्र को धोइले आहे पुत्र को धोइले जन्मी थिला दुही ताको फेनी न आइले आहे फेनी न आइले जीवा जाति ताहार को न जान आहे न जान देवकी बोइले मोर पुत्र दिखाऊ आहे पुत्र दिउताऊ एही परि देवकी जे हरसित मने आहे हरसित मने पुणी ही दुही का देहे लागिला बंधन आहे लागिला बंधन बिकरे झंझिरी पात नियारी लागिला आहे नियार लागिला दुही कर हत पादे बंधने रहिला आहे बंधने रहिला एठु अनंतरे शुण परीक्षर जन हरि कथा शुणी पाप कर हो दहन आहे कर हो दहन किछि समय अंतरे रजनी पाहिला आहे रजनी पाहिला रात्र न पाहुणु कन्या राबे को छाड़िला आहे राबे को छाड़िला कहरी माने शुणिला उठिले बहन आहे उठिले बहन निजा तेजी उठिला से कंथा सुर राण आहे कंथा सुर राण जगती उपरे बेगे बसे कंतराय आहे बसे कंतराय असान करी बसिछि दुर्मिला तनय आहे दुर्मिला तनय प्रांगण तलरे उभा नंदी देवगण आहे उभा देवगण बड़ संवत्सरे सर्वे विजय स्थान आहे विजय स्थान काहाकु कंस न बोले दिने बत बोले एही परि अत्याचारे सर्वे थांती मेरे आहे सर्वे थांती मेरे असुर अमात्य एका शनि धरे बसे आहे शनि धरे बसे देहुपति पद नरे कृष्ण नाम घोषे आहे कृष्ण नाम घोषे जगर आसाने जाई बाता जनाइला शुणी करी कंस राजा हरस होइला आहे हरस होइला उग्रसेन पुराइन भोले कंसराय आहे भोले कंसराय बंदी घर हेला केबे बारुत तनय आहे बारुत तनय प्रियतमा भक्ति मोर नुहे की देवकी अष्टम गर्भजन देव मोर डाकी आहे देव मोर डाकी सहोदर पण वेही ठारू जना जीव पूर्वे जाति देई थिला मते छ गर्भ आहे मते छ गर्भ गर्भे कपेट रूपे के उबे न गला आए उबे न गला वसुदेव देवकी को आण हो गोइला आहे आण हो गोइला आज्ञा पाई उग्रसेन गला खर तर आहे गला खर तर जाई न प्रवेश हेला देवी बंदी घर आहे देवी बंदी घर आज्ञा परमाणी उग्रसेन दंडधारी आहे सेन दंडधारी कपट फेरी बहन वचन उचारी आहे वचन उचारी आस आस बेग होई तुम्हे बेनी प्राणी आहे तुम्हे बेनी प्राणी जहाँ ओटी अच्छी ताहा भुजी बटी पुणी आहे भुजी बटी पुणी
देवकी बोइले पिता रख एही काल आहे रख एही काल उग्रसेन बोले रखी बेत आदि मूल आहे बेत आदि मूल कन्यार कोटिक देवी करी अछि घेनी आई करी अछि घेनी आदिबार बेले से ही सारे चक्र पानी आए सारे चक्र पानी बेकरे झिझिर पादे तेनियार मान आहे तेनियार मान प्रवेश होइले आति कंस निधान आहे कंस निधान देखी करी कते मन हरत होइला आहे हरत होइला भगिनी विनोई कर बंधन फेरिला आज्ञा प्रमाणे फेरिले से बंधन मान आए से बंधन मान आण देवकी को तोहर नंदन आए तोहर नंदन कांदिन देवकी तहु बोइले उत्तर आहे बोइले उत्तर तुमर नुहाई भाई दुहिता मोहर आए दुहिता मोहर छपुत दिली सती आहे कंसराय आहे काहे कंसराय गर्भक पेटरो मोरा उभे ही पड़ाए आहे उभे ही पड़ाए प्रतापी चूड़ामणि तो अटू अरे भाई अरे अटू अरे भाई ये दुहिता को मते देबू दया बही आहे देबू दया बही ये बेला प्रदान मते कुमारी को देव आहे कुमारी को देव ये बेला प्रदान मते कुमारी को देव आहे कुमारी को देव तुम्हें मोहर सदर दया जेबे थीब ए दुहिता गोटे को मोहर रखिले आहे मोहर रखिले दुख पातुरी न दिन पचुथि भले कस बोइले भगिनी सुण मो वचन आहे सुण मो वचन निर्विध असमर्थ तत विविध अमर्त्य तत्व जुग कथा सुण नाही जुग कथा सुण वैकुंठ विजय स्वामी शंख चक्रधर आहे शंख चक्रधर अति बहर से थाती देवता मोदर आहे देवता मोदर अमर बहिला रे मोड़ा अमर बहिला रे महिषासुरराण आहे महिषासुरराण सत्य भय प्रलयिले सर्वदेव गण आहे सर्वदेव गण समस्त एकत्र हेले जाई बहन आहे जाई बहन शरण पशिले जाई श्री हरि चरण गोविंद बोइले देवे कृपा कर भय आए कृपा कर भय इत बोइले बाहिला कपिल तनय महिषासुर भये केही रहि न पारिलु आए रहि न पारिलु तेणु करी देव गण शरण पशिलु आहे शरण पशिलु महिषासुर को बर देइछन्ति बही आए देइछन्ति पुरुष हतरे बद नोही बटी सेही आए नोही बटी सेही देह छोड़ी नारायण उपाय करिले आए उपाय करिले मेरु पूजाई न करी आत्मा यज्ञ कले आए आत्मा यज्ञ कले अश्विनी शुक्ल वर्षमी अटे चंद्रवारे आहे अटे चंद्रवारे शरीर रुद्रुका जत कले चक्रधर आहे कले चक्रधर समिति बादे पकी दुर्गा नाम देले आहे दुर्गा नाम देले तुम महिषासुर वध कर बुझइले आहे कर बुझइले मते बोले आज्ञा देले चक्रधर आहे देले चक्रधर।